नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण एकनाथी भागवत वाचत आहोत. एकनाथी भागवताचे आपले 13 अध्याय पूर्ण झालेले आहेत. आता आपण 14 अध्याय वाचत आहोत. 14व्या अध्यायाच्या आपल्या 100 वेळा पूर्ण झालेल्या आहेत. आता 100च्या पुढच्या वेळा आपल्याला घ्यायच्या आहेत. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर वाचनाला सुरुवात करूया. निष्काम निर्लोभ निर्दंभ भजन निर्मत्सर निर्भिमान ऐशा मदरक्तासी जाण माझे सुख संपूर्ण मी देतो. जे का देशांत कालंत अनवांछिन्न गा वस्तुता ऐशा निज सुखाचे माथा माझी अनिज भक्ता रहिवासू. ऐक अकिंचनांची गोठी नाही मठ मठिका पर्णकुटी पाचा पालवी मोकळ्या गाठी त्यासी भेटी निज सुख माझे. जो दमनशीळ जगजेठी आकारांची ही नळी मिमटी तो निज सुखाचे साम्राज्यपटी बैसे उठा उठी तात्काळ देखता नाना भूत विषमता त्यासी साचार दिसे समता. तो माझ्या निज सुखाची माथा क्रीडे सर्वा रथता समसाम्ये सर्पत्व सा जेवी पापरी माथा हलविल्या बडा न करी देवी धनदारा गृहपुत्री छळीता ज्या भीतरी क्रोध नुमसे. काम क्रोध मावळले देही साचार शांती ज्यांच्या ठाई माझे निज सुख त्यांच्या पायी लोळत पाही सर्वदा. तो जरी ते सुख निघे तरी ते सुख तया पुढे मागे झडोनी ठेलेली सर्वांगे सांडिता वेगे सांडेना. तो जीवू ती वास पाये ते दिग्मंडळ सुखाचे होय. तो जेथ का उभा राहे तेथ मुसावले राहे महासुख. त्याचे पाऊल जेथे पडे तेथे निज सुखाची खाणी उघडे. तो प्रसंगी पाहे जयाकडे तेथे स्वानंद वाढे परमानंद. तो ज्यासी भेटे अदृष्टे त्यास सुखाची पहाट फुटे. त्याचा पाव लागली आवचटे सुखाचे गोमटे निज सुख लाभे. ज्याते श्वासोच्छ्वासाचा परिचार की निमेषोन्मेषाचे व्यापार माझे निज सुखे साचार तेथीची घर बांधले. तो सकळ सुखाचा मंडपू की निज सुखाचा करदंपू. तो सर्वांगे सुख स्वरूपू सबाह्य सुखरूपू समसुखत्वे. त्याचे सुखाची परिपूर्णता पुढीले श्लोके तत्वता सोये देऊची झाला सांगता सुख संपन्नता भक्ताची. माझे ठाई अर्पित चित्त ऐसे माझे निज भक्त माझे नि सुखे सुखी सतत ते अनासक्त सर्वार्थी. माझ्या ठाई नित्य भक्ती आणि लोकांतर आसक्ती ते भक्ती नव्हे कामासक्ती. जाण निश्चिती उद्धवा सकळ द्वीपा समवेत सार्वभौम वलयंकित येऊनिया होता प्राप्त माझी निज भक्त थुंकिती. विष्टे माझी सगळेचने ते सुख राची कोडपणे ते कंटाळती शहाणे तेवी मदभक्ती सांडणे सार्वभौमता. रसातळादी समस्त पाताळी भोग अमृतयुक्त ते प्राप्त होता माझे भक्त. लाहता महानत अनिच्छा खात्या सांडुनी अमृत फळा शहाणा नघे पिढीचा गोळा तेवी सांडुनी सुख सोहळा. भक्त रसातळा नवचती सूर नर पन्नंग वंदिती इली महत्वे आलिया अमरावती. ते जेवी का कस्तुरी पुढे माती तेवी उपेक्षिती मदभक्त. जे इंद्रादिका मध्यस्थान उत्तमोत्तम ब्रह्मसदन
ते तुच्छ करीती भक्तजन, ते जे सुख संपन्न मदभारवे, ताक दूध पाहता दिठी, या सारिखेपणे होतसे भेटी, सज्ञान दूध लाविती ओठी, त्यागी ती वाटी ताकाची, तेवी सत्य लोक आणि भक्ती सुख, समान मानिती केवळ मूर्ख, मदभावे माझे भक्त, जे चोख ते सत्य लोक धिक्कारिती, इंद्रपद ब्रह्मसदन, पाताळ भोग अमृतपान, एके काळे घ्यावया जाण, सर्व सिद्धी आपण आलिया, त्या साधावया महासिद्धी, योगी शिनताती नानाविधी, त्या प्रकटल्या त्रिशुद्धी, भक्त सद्बुद्धी नातळती, त्या आणि मादी सिद्धीच्या माथा, मदभक्ती राहनो निनाथा, लागले माझ्या भक्तिपंथा, जाण तत्वता उद्धवा, या सिद्धीची कायसी कथा, सलोकता समीपता, माझे देता स्वस्वरूपता, भक्त सर्वथा नै घेती, जेथन रिघेची काळ सत्ता, नाही जन्म मरण वार्ता, ऐशी देता माझी सायुज्यता, भक्त सर्वथा न घेती, आदी असावे वेगळेपणे, मग सायुज्य एक होणे, हे मूळचे अबद्ध बोलणे, सायुज्यन घेणे मदभक्ती, भक्ती सुखे सुखावले स्थिती, या लागी आवडई माझी भक्ती, पाया लागती चारी मुक्ती, भक्त न घेती ही मजविन, एक मज वाचून काही, भक्तासी अनेक प्रिय नाही, माझे निमजन सुखे पायी, लोकी तिहीन समाती, आदि करूनी चारी मुक्ती, मज वेगळी जे सुख प्राप्ती, भक्त सर्वथा न घेती माझ्या अभेद भक्ती, लोधले मज वेगळे जे सुख, तुच्छ करूनी सांडिती देख, माझ्या भजनाचा परमहरिख, अलोलिक मदभक्ता, म्हणाल भक्त केवळ वेडी, तुझी भजनी धरिती गोडी, परी तुझ त्यांची आवडी, नसेल गाडी अतिप्रीती, जेवी गोचिडा आवडे मशी, परी गोचिड नावडे तिसी, तेवी भक्ताची प्रीती तुझ सरीसी, तुझ त्याची प्रीती नसेल, भजता हे त्रिपुटी अविद्य कथा, अविद्ययुक्त भजन पंथा, नसेल सर्वथा तुझ प्रीती, जेवी का स्वप्नीचे आवंतने, जागत्यासी नाही जेऊ जाणे, तेवी अविद्ययुक्त मिथ्या भजने, त्वा प्रीती करणे हे घडेना, ईशा शंकेचा अभिप्रायो, तेची अर्थी सांगता हे देव, भजनी भक्ताचा शुद्ध भाव, तेथ मज ही भाव अतिप्रीती, जो जैसा मज कारणे, मी तैसाची त्या कारणे, भक्त अनन्य मज कारणे, मीही त्या कारणे अनन्य, माझ्या भक्ताची मज प्रीती, ते मीची जाणे श्रीपती, ते उपमे लागी त्रिजगती, नाही निश्चिती कांटाळे, जो अनन्य झाला माझी भक्ती, तेव्हाची त्याची अविद्या निवृत्ती, ऐशिया भक्तांची जे मज प्रीती, ते सांगू मी किती उद्धवा, ब्रह्मा माझे पोटीचे बाळ, त्यांचे लळे मी पूर्वी सकळ, परिभक्तांच्या ऐसा प्रबळ, प्रीती कल्होळ तेथ नाही, ब्रह्मा लाविला कर्मपंथा, भक्तासी दिधली निष्कर्मता, या लागी नवचे मी ब्रह्मा, पार्थिता होय भात खाता गोवळ्यांचा,
उने आणूनी ब्रह्मयासी मी तो झालो वत्सवासी एव निज भक्ताच्या ऐशी प्रीती ब्रह्मयासी मज नाही असो ब्रह्मयाची ऐशी कथा सकर्षण माझा ज्येष्ठ भ्राता परी भक्तांच्या ऐशी सर्वथा नसी प्रीती तत्वता तयांसी कौरवांच्या पक्षपातासी उने आणोनी बळीभद्रासी म्या वाचविले निज भक्तासी पांडवासी निजांगे तुझ देखता भीष्माच्या पणी म्या हारी घेऊनी रणांगणी वाचविला कोंदड पाणी भक्त चुडामणी अर्जुन रमा माझ्या पट्टाची राणी ते म्या सेवेसी लाविली चरणी खांदी वाहिल्या गवळणी भक्त शिरोमणी गोपिका जे लक्ष्मी निशेष उपेक्षिती ते मज पूज्य परम प्रीती जे मज लक्ष्मी मागती त्यासी श्रीपती ऐसे होय लक्ष्मी उपेक्षुनी निश्चिती मज निज भक्ता आवडती मज पर्यंता उमापती याहून अतिप्रीती भक्तांची ज्या महादेवाचे निगुणे म्याही श्यामवर्ण धरणे ज्या महादेवाचे निवचने म्या मोहिनी होणे दुसरेनी ते मोहिनीच्या दर्शनी म्या शिव भुलविला तक्षणी रुक्मागंध मोहिनी पासुनी अर्धक्षणी तारिला या परी माझ्या भक्ताऊनी मज प्रिय नव्हे शूलपानी मज पर्यंत त्रिभुवनी भक्त वाचुनी आन नाही आगमगनी निगमयी प्रतिपाद्य माझी चतुर्भुज मूर्ती शुद्ध ते निज हृदयी मी परमानंद भक्त निज पद वाहतसे मज निज देहाची नाही गोडी गोळ झालो आती आवडी गाये राखे आरडी दरडी किथापटी घोडी भक्तांची मी आवात सकळ काम प्रेमळा लागी सदा सकाम देखता प्रेमळांचा भाव परम मी आत्माराम उडी घाली प्रेमळ देखतांची दिठी मी गे आपुली सौसाठी नवतावरीवर दे सुख कोटी नये तरी उठाउठी सेवक होय सांडुनी महत्व परवडी मी निज भक्तांची उच्चिष्टे काढी भक्त काजांचे साकडी करी कुरवंडी देहाची उपेक्षुनी देहासी उद्धवा तुझ सारी खिया भक्तासी मजा आवडती ते अहर्निशी जीवे सर्वस्वेसी पर्यंते आवडी करिता माझे भजन मज पूज्य झाले भक्तजन त्या भक्ताचे निज लक्षण सोय श्रीकृष्ण सांगत अनन्य करिता माझे भजन माझ्या स्वस्वरूपी झगडले मन सकळ वासना गेल्या विरोण वृत्तीशून्य अवस्था आटाटी विनन प्रार्थिता आयाचित अर्थ प्राप्त होता तोही हाती घेऊ जाता निरपेक्षता बुडाली अर्थ देखोनी जो लविनला तो जान लोभे ओनवा केला तोही उपेक्षुनी जो निघाला तो म्या वंदिला सर्वस्वे मार्गी अर्थ पडता कोणी नाही माझ्या मनता तोही स्वय हाती घेता निरपेक्षता बुडाली वृत्तीशून्य जे वस्ता ती जाण निरपेक्षता ते काळीची जे मननता एकतत्वता सांगेन वेदशास्त्रार्थे परमप्रमाण ते माझे सत्य स्वरूप जाण ते स्वरूपी निर्धारण त्या नाव म्हणन बोलिजे करिता स्वरूप विवेचन स्वरूप रूप झाले मन तेथे धारणे विन मनन न करिता स्मरण होतसे या नाव मननावस्था
सत्य जानपा सर्वथा, याही वरी शांतीची जे कथा, एक तत्वता सांगेन, काम क्रोध स्वलोभता, समूळ मुळेशी न वचता, देही आली जे निष्फळता, तेन सरे सर्वथा येथ शांती, मत्स्य धरून यमनी, बंक निष्फळ राहिला ध्यानी, ते शांती कोण मानी, अंतकरणी सकाम, देही स्फुरेना हंता, विरादी काम क्रोध सलोभता, हे शांती वाणी भाग्यवंता, मुख्य शांतता या नाव, उद्धवा जानपा निश्चिती, मज ही लागली हेची शांती, याही वरी जे समतेची स्थिती, एक तुझ प्रती सांगेन, विचित्र भुले विचित्र नाम, विचित्राकारे जग विषम, तेथे देखे सर्व सम, परब्रह्म समत्वे, फाडाफाडी न शिनता, ताडातोडी न करिता, माझे भजने मदभक्ता, सर्व समता भावे, मदभक्तिवे समता, आल्या हाता कुंटली भूतभेताची वार्ता, भेद शून्य स्वभावता, निर्वेरता सहजेची, जववरी द्वैताचे भान, तववरी विरोधाचे कारण, अवघा एकची आपण, तेथ वैरी कोणाचा, गगनासी कै भाडे, ही चंद्रेसी झुंज मांडे, ही वायूचे वायू कोंडे, ही जिवेची दुखडे जिव्हा करी, जे भेदाची निराकरण, तेची निर्वेरतेची लक्षण, उद्धवा सत्य जान, सर्वेरपण या नाव, निरपेक्षता आणि माझे मनन, शांती आणि समदर्शन, पाचवे ते निर्वेर जाण, पंचलक्षण ते मुख्यत्वे, असो पंचलक्षण कथा, एक निरपेक्षता आल्या हाता, पाया लागे सायुज्यता, पूर्ण ब्रह्मता स्थसावे, निरपेक्षाचे निष्फळ मन, निरपेक्ष तो निर्वैर जाण, निरपेक्ष तो शांत संपूर्ण, निरपेक्षाची जाण सेवा मी करी, कडेकट पाटी न रिगता जाण, न शोषिता अति साधन, हे आताल्या पंचलक्षण, विश्व उदाहरण त्याचिनी, एशिया भक्ताचे दर्शन, झाल्या तर ती हे नवल कोण, त्याचे करिता नामस्मरण, उद्धरण जडजीवा, हे पंचलक्षण आल्या हाता, मज होनी अधिक पवित्रता, जोडली माझ्या निज भक्ता, मी ही वंदी माथा चरण रेणू, समुद्रोदक मेघी चढे, त्यासी मधुरता अधिक वाढे, मग निववी वाडे कोडे, फेरी साकडे दुकाळांचे, तेची उदक समुद्री असता, उपयोगा नयेगा सर्वथा, देवी माझेनी भजने मदभक्त, झाली पवित्रता मजपुरी, केळी चाखता चवी नातोडे, तेचीच केळे अति गोडे, तेवी मज होनी माझ्या भक्ताकडे, पवित्रता वाढे अनिवार, माझ्या ठाई जे पवित्रपण, ते भक्ताचे निमज जाण, या लागे भक्ता मागे मी आपण, धावे शरण रेणू वंदावया, भक्त शरण रेणू वंदिता, मज केवडी आली पवित्रता, माझे पायावनी वाहे माथा, न जा तत्वता सदाशिव, एव माझ्या भक्ताचे जे सुखपणे अलोलिक, ते सुख नेनती अनिक, ते बोलावया मुख सरेना,
मी वाचुनी ज्यांची गाठी नाही फुटकी कांचवटी, मज वाचुनी सगळी सृष्टी आणि कांते दृष्टीने देखती. ऐशे करिता माझे भजन जाती कुळ देहाभिमान, सहजे जाय निरसोन अकिंचन या नाव. याहीवरी प्रेमयुक्त माझ्या स्वरूपी रंगली चित्त, अथ एव निज शांती दे तेथ असे नांदत निज रूपी. ऐशिया गा निज शांती परिपाका ते पावली भक्ती, ते मी वाचुनी सर्वभूती दुजी स्थिती जाणेन. जो जो जीव ते जेथे देखे, तो तो मदरूपे ओळखे, ते ओळखीचे नि हरिखे प्रति यथा सुखे अनन्य करी. ऐशिया मद्रूप स्थिती जीव मात्री अनन्य प्रीती, एव मद्भावे माझी भक्ती महंत स्थिती या नाव. ऐसा मद्भावना युक्त सर्वी सर्वत्र माझा भक्त, तेथ कामादी दोष समस्त अस्तमाना जात ते काळी. सविता येता प्राची जवळी, मावळी नक्षत्र मंडळी, देवी भक्तीच्या प्रबुद्ध काळी. झाली होळी कामादिका, झाली या कामाची निवृत्ती, सहजेची भोगिती सुखरूप, सहजेची निर्विषय स्थिती, तेथे माझ्या सुखाची सुखप्राप्ती, सुखे सुख भोगिती सुखरूप.